नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या या यूट्यूब लाईव्हमध्ये. आज तारीख आहे 31 डिसेंबर 2025. आपण सर्वजण आज अशा एका वलनावर उभे आहोत जिथे आपण एका वर्षाला निरोप देऊन दुसऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करणार आहोत. आणि हा क्षण अधिक संस्मरणीय बनवण्यासाठी मी तुम्हाला घेऊन आलो आहे कोकणच्या रत्नागिरी जिल्ह्यातील अतिशय निसर्गरम्य अशा गुहागर समुद्र किनाऱ्यावर. आजच्या या लाईव्हचा आमचा मुख्य उद्देश हाच आहे की ज्यांना काही कारणास्तव कोकणात किंवा समुद्र किनाऱ्यावर येता आलं नाही त्यांना 2025 या वर्षाचा हा शेवटचा सूर्यास्त थेट घरबसल्या अनुभवता यावं. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता अथांग पसरलेला अरबी समुद्र आणि हा विस्तीर्ण 6 किलोमीटरचा गुहागरचा किनारा आज पर्यटकांच्या गर्दीने अक्षरशः फुलून गेला आहे. मित्रांनो, लोक जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ पण शेवटी मन रमतं ते आपल्या कोकणातच. बघा हा समुद्र किती विशाल आहे. बघा हा समुद्र किती विशाल आहे. इथल्या वालूत जे सुख आहे ते मखमलच्या गादीवर सुद्धा नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आज गुहागरच्या किनाऱ्यावर उभे राहिल्यावर नाकांमध्ये जो खाऱ्या पाण्याचा आणि ओल्या वालूचा जो सुगंध येतो ना, तो सांगतोय की आपल्या कोकणच्या कुशीत आहोत. काय म्हणता कोकणजी सर, कशाला येईल का? शेवटच्या सूर्यास्ताचे साक्षीदार होण्यासाठी झालेली ही पर्यटकांची अलोट गर्दी. महाराष्ट्रातून विशेष मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि सातारा येथून हजारो पर्यटक येथे दाखल झालेले आहेत. लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि उत्साह पाहून असं वाटतं की प्रत्येकाला हे सर्तवर्ष एका गोड आठवणीने संपवायचं आहे. गुहागरचा हा किनारा इतर किनाऱ्यांपेक्षा वेगळा आहे. सुळूच्या झाडांमधून येणारा वाऱ्याचा आवाज मनाला प्रचंड उभारी देतो. आज या किनाऱ्यावर कोणी आपल्या कुटुंबासोबत वालूत किल्ले बनवतंय तर कोणी समुद्र स्नानाचा आनंद घेतंय. पण सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या समोरच्या क्षितिजावर, कारण अवघ्या काही मिनिटातच 2025चा सूर्य शेवटच्या वेळी मावळणार आहे. लोकांचा उत्साह तर बघा. कुणाला थंडी वाजत नाही की कुणाला घरी जाण्याची घाई नाही. सगळ्यांना फक्त तो एक शेवटचा सनसेट डोळ्यात साठवायचा आहे. जे मित्र लाईव्ह पाहत आहेत त्यांना मी विचारू इच्छितो की तुम्ही वर्षाचा हा शेवटचा दिवस कुठे साजरा करत आहात. आणि
2026 या नवीन वर्षासाठी तुमचा एखादा खास संकल्प काय आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजच्या या गर्दीतही इथे एक वेगळीच शिस्त आणि कोकणी संस्कृतीचे दर्शन घडते. आणि हे पहा मित्रांनो, तो सुवर्ण क्षण जवळ आला आहे. आकाशात केशरी, गुलाबी आणि जांभळ्या रंगाची उधळण सुरू झाली आहे. 2025 हा शेवटचा सूर्य आता हळूहळू समुद्राच्या कुशीत विसावतोय. हे वर्ष आपल्या सर्वांसाठीच खूप अनुभवाचं राहिलं. काही गोष्टी आपण साध्य केल्या तर काही शिकलो. पण निसर्गाचा हा नियम बघा, जसा हा सूर्य आता मावळतोय तसं आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, निराशा आणि नकारात्मकता या वर्षासोबत मागे सोडायची आहे. हा मावळणारा सूर्य आपल्याला ही खात्री देतोय की उद्याची पहाट एका नवीन आशेचा आणि संधीची असेल. निसर्गाची ही किमया खरोखरच मंत्रमुग्ध करणारी आहे. या किनाऱ्यावर उभं राहून आपण हा सूर्यास्त पाहतो तेव्हा आपण स्वतःला निसर्गाच्या किती जवळ आहोत हे जाणवतं. पर्यटकांचा जल्लोष आता शिगेला पोचला आहे. प्रत्येक जण हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करतोय. पण हा अनुभव डोळ्यांनी पाहणं यातलं सुख काही वेगळंच आहे. आता हा सूर्य पूर्णपणे मावळला आहे आणि 2025च्या आठवणींना आपण निरोप दिला आहे. काही तासातच नवीन वर्षाची सुरुवात होईल. कोकण कट्टा न्यूजतर्फे तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. 2026 हे वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, उत्तम आरोग्य आणि भरभराट घेऊन येऊ. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून आपल्या कोकणचं हे सौंदर्य सर्वांपर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन वर्षात एक नवीन ऊर्जेसह. तोपर्यंत पाहत राहा, निसर्गाचा आनंद घेत राहा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना हॅप्पी न्यू इयर इन ॲडव्हान्स.
मागे लागतो उचललं की